नमस्कार. मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपल्याला अनेक पदार्थांमध्ये चिंचेचा वापर करावा लागतो. तर ही चिंच कोकणातल्या पद्धतीने वर्षभरासाठी कशी साठवून ठेवली जाते ते आज आपण पाहणार आहोत. इथे मी 2 किलो चिंच बाजारातून घेतली आहे. ती चिंच मला सालं काढूनच मिळाली. चिंचेला जर सालं असतील तर ती प्रथम आपण सगळी काढून घ्यावीत. ही चिंच आता मी 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. ही चिंच आता मी छान वाळवून घेतली आहे. आता प्रथम आपल्याला याचे जे दोर असतात ते पूर्ण काढून टाकायचे आहेत. यानंतर आपण यातील बिया म्हणजेच चिंचोके काढून टाकणार आहोत. चिंचेला थोडासा कट दिला की चिंचोका बाहेर निघतो. याला कोकणात चिंच करलावणे असे म्हणतात. चिंच करलावताना शक्यतो विळीचाच वापर करावा. चिंच चांगली वाळवली की पटकन करलावली जाते. इथे मी अशा प्रकारे चिंच करलावून घेतली आहे. करलावून घेतलेल्या चिंचेला आता आपण मीठ लावून ठेवणार आहोत. त्यासाठी इथे मी खडे मिठाचा वापर केलेला आहे. हे मीठ आता आपण सर्व चिंचेला व्यवस्थित लावून घेणार आहोत. मीठ लावलेली चिंच गच्च एकत्र करून रात्रभर ठेवून द्यायची. मीठ लावून घेतल्याने ही चिंच मऊ होते तसेच दीर्घकाळ टिकून राहते. आता आपण ही चिंच थोडंसं खाद्यतेल लावून कुटून घेणार आहोत. कोकणामध्ये चिंच कुटण्यासाठी अशा प्रकारच्या पारंपरिक खोलगट दगडी वायनाचा वापर करतात. हे दगडी वायन जमिनीमध्ये घट्ट बसवलेले असते. तसेच कुटण्यासाठी पारंपरिक मोठा बत्ता वापरला आहे. कुटून घेतलेल्या चिंचेचे आपल्याला पाहिजे त्या आकाराचे भाग करून अशा प्रकारचे गोळे करून ठेवायचे आहेत. चिंचेचे गोळे करून काचेच्या किंवा चिनी मातीच्या स्वच्छ आणि कोरड्या बरणीमध्ये गच्च भरून झाकून ठेवावेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.